मुलांनो, मागच्या धड्यात आपण दोन आकडी संख्यांना उभे लिहून वजाबाकी करायची क्रिया शिकलो. या धड्यात आपण यांची मनोरंजक उदाहरणे बघू. दोन पक्ष्यांना खाली तुफान कासव सुक्या तलावाजवळ तहानलेला दिसला. पक्ष्यांनी त्याची मदत करायचे ठरवले. त्यांनी एका लाकडाला दोन्ही पक्ष्यांच्या मध्ये पकडले आणि तुफानला सांगितले की ते त्या दुसऱ्या तलावाजवळ सोडतील. त्यांनी फक्त एकच अट होती की तुफानला रस्त्यात काहीच बोलायचे नाही तर तो खाली पडेल. रस्ता लांब होता आणि पक्ष्यांनी विचार केला की एकमेकांना कोडी घातली तर. एका पक्षाने दुसऱ्या पक्षाला विचारले, माझ्याकडे 79 मोती आहेत आणि मी तुला 48 मोती दिली तर माझ्याकडे किती मोती राहिले? सांगा मुलांनो, पक्षाला हे कोडे कसे सोडवावे लागेल? हो बरोबर, राहिलेल्या मोत्यांची संख्या काढण्यासाठी पक्षाला 79 मोत्यांपैकी 48 मोती कमी करावे लागतील. आता जर आपण 9 एकक मधून 8 एकक काढले तर किती एकक राहिले? 1 एकक. आता 7 दशक मधून 4 दशक कमी झाले तर 3 दशक राहिले. तर पक्षाकडे आता किती मोती राहिले? एकदम बरोबर, पक्षाकडे आता 31 मोती राहिले आहेत. अरे वा मुलांनो, तुम्ही आणि पक्षाने एकदम बरोबर उत्तर दिले आहेत. आता दुसऱ्या पक्षाची पाळी होती. दुसरे कोडे असे होते. बोहल्याने एका पुस्तकाची 27 पाने वाचली आणि शेरखानने त्याच पुस्तकाची 52 पाने वाचली. तर सांगा, कोणी जास्त पाने वाचली आणि किती जास्त वाचली? मुलांनो, तुम्ही सांगू शकाल का कोणी जास्त पाने वाचली? हो बरोबर, शेरखानने भोलापेक्षा जास्त पाने वाचली. आणि आता शेरखानने किती जास्त पाने वाचली ते आपण कसे काढणार? 52 मधून 27 वजा करून. आता आपण 2 एकक मधून 7 एकक वजा करू शकतो का? तर आता आपण हे कसे करू शकतो? आपण 5 दशक मधून 1 दशक उधार म्हणजे बोरो करूया. आता ह्याला कसे लिहायचे? ह्याला आपण 5 दशकला खोडून 4 दशक लिहून ह्या प्रकारे दाखवूया. आणि 10 एककला 2 एकक मध्ये ह्या प्रकारे वाढवूया. तर आता आपल्याकडे एकूण किती एकक झाले? 12 एकक. आता 12 एकक मधून 7 एकक वजा झाले 5 एकक. आणि 4 दशक मधून 2 दशक वजा झाल्यावर किती दशक झाले? 2 दशक. तर शेरखानने भोलापेक्षा किती जास्त पाने वाचली? एकदम बरोबर, 25 पाने. पक्षाने सुद्धा तुमच्याप्रमाणे बरोबर उत्तर दिले. आता पहिल्या पक्षाने एक शेवटचे कोडे विचारले. अशी कोणती संख्या आहे जिला जर मी 63 वजा केले तर 44 मिळतील? दुसरा पक्षी उत्तर शोधू शकत नव्हता. हे बघून तुफानने विचार केला की तो पक्ष्यांना दाखवून देईल की तो त्यांच्यापेक्षा किती जास्त बुद्धिमान आहे ते. त्याने लगेच सांगितले, 19. जसं तुफानने उत्तर सांगण्यासाठी तोंड उघडले तो आकाशातून सरळ जमिनीवर पडला. मुलांनो, तुम्ही पण या कोड्याचे उत्तर शोधा आणि बघा की तुफानचे उत्तर बरोबर होते की नाही. मुलांनो, या धड्यामध्ये आपण 2 अंक असलेल्या संख्या उभ्या लिहून वजाबाकी करण्याची काही मजेदार उदाहरणे बघितली.